कर हाय किशी दे सगळ्यांना किशी दे ते बघ तिकडं किशी दे ना चल गिरा नेटू गिरा मी ब्रश देते पाणी देते ब्रश कर। आणि अशा प्रकारे आमची सकाळ झालेली आहे। सो हा व्हिडिओ खूप दिवसातून मी लॉंग व्हिडिओ टाकते। हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असा की जेव्हा आयुष्यात काहीतरी नवीन गोष्टी घडतात तेव्हा त्या खूप महत्त्वाच्या असतात आणि त्याच्यामुळे आपल्याला काही गोष्टींसाठी टाइम भेटत नाही। असंच काहीतरी जे की सुरू होणार आहे। सो त्यासाठी थोडीशी बिझी होते मी, पण म्हटलं चला या छानशा रुटीनपासून सुरुवात करूया। सो अशा प्रकारे रमाचं ब्रश रुटीन जे की मी सवय लावली तिला खूप कष्टाने ब्रश करायची। रोज ब्रश करत नाही, एक दिवसाडाचा ब्रश करते कारण रोज मी तिला ब्रश लावते बोटानेच तिचे दात घासून घेते। सो अशा प्रकारे खूप वेळ जातो ब्रश करण्यात। ब्रश करून झाल्यानंतर हा बनवण्याचा मुख्य उद्देश असा तो म्हणजे बॅग पॅकिंग। सो कशासाठी चालू आहे आमची बॅग पॅकिंग, काय नेमकी सुरू आहे सगळं बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा। थोड्या वेळ आपण रमाचं रोजचं रुटीन बघूया। ब्रश करून झाल्यानंतर छान असं दाखव काय तुझ्या हातात सारे मी मस्ती करतो, थोडंसं बाहेर खेळायला जातो, थोडंसं घरात खेळतो आणि खूप सारी थकल्यानंतर ती छानसं जेवते आणि झोपते। असं रमाचं रोजचं काहीसं रुटीन आहे। म्हण आकाश जोरात, आकाश जोरात, आकाश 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 येड आकाश आकाश आकाश। बाहेर मात्र मी तिला 10च्या आत नेत नाही कारण 10 वाजता छान असं ऊन पडलेलं असतं घरासमोर। सो ती किती वेळ जरी उन्हामध्ये खेळली तरी काही वाटत नाही। सो जाऊया आपण बॅग पॅकिंगकडे। बॅग पॅकिंगसाठी मी अशा बॅग मागवल्या होत्या ॲमेझॉनवरून। पाहिजे असेल तर मला कमेंट करा, मी लिंक पाठवून देईल। अगदी स्वस्त तशा त्या बॅग बसल्या आणि मी हे सगळे कपडे रमाचे आणि माझे त्याच्यामध्ये भरले आणि त्याच्यानंतर त्याच्यातली हवा काढून घेतली आणि त्याच्यामुळे बॅगमध्ये खूप छान स्पेस मला मिळाली। नंतर दोघी माझ्या आईंनी जे काही मला सामान दिलं आहे ते त्यांनी छान असं मला बॅगमध्ये भरून दिलं। ते मी भरलं नाही, मी फक्त माझे कपडे वगैरे बघितले आणि भरले। सो अशा प्रकारे बॅग पॅक झालेले आहेत आणि आम्ही निघणार आहोत संध्याकाळी रात्री, म्हणजे सकाळची फ्लाईट आहे। सो मुंबईला जायला आम्ही रात्रीच निघणार आहोत। सो कुठे जातो आहे कशासाठी त्याच्यासाठी नेक्स्ट स्टॉल नक्की